सोलापुरात श्री मार्कंडेय रथोत्सव मिरवणूक काढण्यात आली. श्री मार्कंडेय महामुनी यांच्या जन्मोत्सवानिमित्त मार्कंडेय मंदिर येथे महापौर शोभा बनशेट्टी यांनी मार्कंडेय महामुनी यांची आरती करून दर्शन घेतलं. त्यानंतर सकाळी 11 वाजता मार्कंडेय महामुनी यांच्या जन्मोत्सवाचा रथोत्सव प्रारंभ झाला. यावेळी पद्मशाली समाजाचे अध्यक्ष महेश कोठे, महापौर शोभा बनशेट्टी, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे आदींच्या हस्ते उत्सव मूर्तीची पूजा करून या रथोत्सवाची मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. पूजा पिवळ्या धमक बैलजोडीच्या रथावर आरूढ असलेली श्रींची सुबक मूर्ती आकर्षणाचं केंद्र ठरत होती. पूजा संपन्न झाल्यानंतर मिरवणुकीस सुरुवात झाली. ढोल ताशा बँड आणि मार्कंडेय महामुनी यांच्या जयघोषात मिरवणूक विजापूरवेस येथून मार्गस्थ झाली. मिरवणूक मार्गामध्ये नाविन्यपूर्ण अशी आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. सर्व परिसर आनंदाने भारावून गेला होता. भाविकांच्या पहाटेपासून लांबच लांब रांगा श्रींच्या दर्शनासाठी लागल्या होत्या. या रथोत्सव मिरवणुकीत श्रींची पालखी आकर्षक आणि सुवासिक फुलांनी सजवण्यात आली होती. श्रींचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची एकच मांदियाळी यावेळी पाहायला मिळाली. तर पारंपरिक ढोलताशा आणि बँड पथकानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मार्कंडेचा आशीर्वाद सोलापुरावर आजपर्यंत राहिलेला आहे, पुढेही राहावं. सिद्धावरमेश्वर आणि मार्कंडेची कृपादृष्टी या सोलापूर शहरावर राहावं. आज आपण बघतोय की सोलापूर एक अतिशय चांगलं शहर आणि जिल्हा म्हणून आपण बघतो. शेजारच्या जिल्ह्यामध्ये भूकंप झाला, आज आपण बाजूच्या जिल्ह्यामध्ये बघतोय पूर आलेला आहे, परंतु सोलापूर हे या पुण्याने पुनित झालेलं शहर आहे आणि त्याच्यामुळे आजपर्यंत कुठलेही संकट या मार्कंडे आणि सिद्धरामेश्वरच्या पुण्याने या शहरावर आलेले नाही. यावेळी सभागृहनेता श्रीनिवास कर्ली, माजी सभागृहनेता संजय कोळी, नगरसेविका कुमुंद अकराम, श्री कांचन यन्नम, गटनेते आनंद चंदन शिवे, सुरेश फलमारी तसेच पद्मशाली समाज बांधव याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होते.